Hello, hello student. I am Professor A Hatgine from DKT Yashwantrao Chavan Polytechnic in Silgaranchi from Computer Science and Engineering Department. We are learning DSU data structure using C from CW. लास्ट लेक्चर्स मध्ये आपण बघितलं होतं रिकर्सिव्ह एक्सप्रेशन कन्वर्जन. ओके, एक्सप्रेशन कसे कन्वर्ट करायचे इनफिक्स टू पोस्टफिक्स, इनफिक्स टू प्रिफिक्स आणि पोस्टफिक्स टू प्रिफिक्स अँड प्रिफिक्स टू पोस्टफिक्स. याचे कन्वर्जन्स कसे करायचे, त्याच्यासाठी रूल्स काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण लास्ट व्हिडिओ मध्ये बघितले. आजच्या व्हिडिओ मध्ये त्याचा पुढचा पार्ट बघणार आहोत, पॉइंट्स टू बी डिस्कस्ड. एक्सप्रेशन कन्वर्जन मधलाच एक पुढचा पार्ट आपण त्यामध्ये बघणार आहोत, ते म्हणजे रिकर्शन. रिकर्शन म्हणजे काय, फॅक्टोरियल म्हणजे काय, फॅबोनिक सिरीज म्हणजे काय, आणि स्टॅक इन रिकर्सिव्ह फंक्शन कसं यूज करायचं. ठीक आहे, हे 4 पॉइंट्स आपण या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत. ओके, लेट स्टार्ट. फर्स्ट, रिकर्शन. आता रिकर्शन म्हणजे काय, रिकर्शन हा फंडामेंटल कन्सेप्ट आहे मॅथ्स. ओके, मॅथ्स मध्ये हे रिकर्शन फंक्शन यूज केलं जाते. तर हे कसं यूज केलं जाते, कशासाठी यूज केलं जाते, हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कारण आपलं जे कम्प्युटर लँग्वेज आहे त्यामध्ये आणखीन एक सब्जेक्ट आहे, लँग्वेज आहे, ती म्हणजे OOP, ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. याचा मेन यूज जो आहे तो म्हणजे आपला जो कोड आहे तो रिपीटेडली आपल्याला यूज करायचा असेल तर आपण तो लँग्वेज यूज करतो. म्हणजेच काय, आपण जे क्रिएट केलेले फंक्शन्स आहेत ते फंक्शन्स आपल्याला परत यूज करायचे असतील तर आपण OOP कन्सेप्ट यूज करतो. त्याचप्रमाणे जे रिकर्शन फंक्शन आहेत, हे रिकर्शन फंक्शन जर एखाद्या फंक्शनला स्वतःलाच कॉल करायचा असेल तर तो फंक्शन म्हटलं जाते रिकर्सिव्ह फंक्शन. When a function is defined in terms of itself, then it is called as a recursive function. एखादं फंक्शन त्याच्याच फॉर्मॅट मध्ये परत त्याला कॉल केलं जाईल त्याला म्हटलं जाते रिकर्सिव्ह फंक्शन. ओके, फॉर एक्झाम्पल फॅक्टोरियल. आता फॅक्टोरियल म्हणजे काय, आपण मॅथ्स मध्ये फॅक्टोरियल कसं काढायचं ह्या गोष्टी बघितलं होतं. फॅक्टोरियल म्हणजे काय, त्याची फॅक्टोरियल काढण्याची पद्धत काय, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या होत्या. तर त्याचप्रमाणे फॅक्टोरियलचं जे फॉर्म्युला आहे ते इन्फिनिटी 1 टेंड्स टू n इंटू फॅक्टोरियल ऑफ n-1 याप्रमाणे आहे. इफ n इज इक्वल टू 0. ठीक आहे, n इज इक्वल टू 0 असेल तर 1 आणि बाकीच्या वेळेला काय असेल n इंटू फॅक्टोरियल n-1. आता हा फॅक्टोरियल ज्या वेळेला कॅल्क्युलेट केला जातो त्यावेळेला तो युजिंग रिकर्सिव्ह फंक्शन यूज करून केला जातो. कारण फॅक्टोरियल हा परत फॅक्टोरियलला कॉल करतो. आपल्याला कॅल्क्युलेट काय करायचं आहे, एखाद्या नंबरचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करायचा. पण त्याचं जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक फॅक्टोरियल आहे ज्याची व्हॅल्यू प्रत्येक वेळेला n-1 असेल. जी n ची व्हॅल्यू असेल ती n-1 फॅक्टोरियल मध्ये कन्वर्ट केलं जाईल आणि त्याप्रमाणे हे एक्झिक्यूट होईल. ठीक आहे, मग ह्यामध्ये पॉइंट्स कुठले कन्सिडर केले जातात. फर्स्ट पॉइंट, फाइंडिंग फॅक्टोरियल ऑफ एन इंटिजर. एखाद्या इंटिजर नंबरचा फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करायचं असेल. त्याच्यानंतर टॉवर ऑफ हानॉय प्रॉब्लेम. टॉवर ऑफ हानॉयचा आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर टॉवर ऑफ हानॉय प्रॉब्लेम, स्टॅक इन रिकर्सिव्ह फंक्शन. रिकर्सिव्ह फंक्शन मध्ये स्टॅक कशी करतात, हे 3 एक्झाम्पल्स आपण या रिकर्सिव्ह फंक्शन मध्ये बघणार आहोत. ओके, फर्स्ट पॉइंट, रिकर्सिव्ह म्हणजे काय कळालं. रिकर्सिव्ह म्हणजे काय, तोच फंक्शन त्याला स्वतःलाच कॉल करत असेल तर. मग त्यासाठी आपल्याला हे 2 गोष्टी बघायच्या आहेत. ओके, त्याच फंक्शनला परत कॉल करायचं असेल तर मग हे जे त्या फंक्शनला परत कॉल करण्यासाठी आपण जे यूज करणार आहोत ते युजिंग फॅक्टोरियल आणि टॉवर ऑफ हानॉय ह्या 2 प्रॉब्लेम्स यूज करून आपण हे कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर रिकर्सिव्ह फंक्शन स्टॅक कसं यूज केलं जातं हे आपल्याला बघायचं. ठीक आहे, तर लेट स्टार्ट फॅक्टर. आता आपल्याला काय करायचं, फॅक्टोरियल काढायचं आहे 5 या नंबरचा. ठीक आहे, तर त्याचा फॉर्म्युला आपण मगाशी बघितल्यासारखं काय आहे, 1 0 असेल तर फॅक्टोरियल काय येणार आहे, 1 येणार आहे. अदरवाइज आपण फॉर्म्युला कुठला यूज करणार आहे, n इंटू फॅक्टोरियल ऑफ n-1. इथे n ची व्हॅल्यू काय आहे 5. n ची व्हॅल्यू काय आहे 5.
5 म्हणजे n इंटू फॅक्टोरियल ऑफ n मायनस 1. n काय आहे 5 इंटू फॅक्टोरियल ऑफ n मायनस 1 म्हणजे 5 मायनस 1 इज अ 4. ठीक आहे. आता n ची व्हॅल्यू काय आली 4 आली. मग नेक्स्ट पार्टला काय येणार आहे 4 इंटू फॅक्टोरियल ऑफ n मायनस 1. 4 ची व्हॅल्यू काय आहे फॅक्टोरियलची n ची व्हॅल्यू 4 आहे म्हणून n मायनस 1 काय आलं 3. लाईकवाईज नेक्स्ट स्टेपला काय येईल 5 इंटू 4 मल्टिप्लिकेशन करणार आपण आणि 3 चा फॅक्टोरियल घेणार. नेक्स्ट काय येणार फॅक्टोरियल ऑफ 3. फॅक्टोरियल ऑफ 3 काय येणार 3 इंटू फॅक्टर ऑफ 2. ओके. सेम वाईज 4 इंटू 3 कॅल्क्युलेशन म्हणजे इथे कॅल्क्युलेशन कुठलं आलं 5 इंटू 4 इंटू 3. ओके. नेक्स्ट फॅक्टोरियल ऑफ 2 इट इज 2 इंटू फॅक्टोरियल ऑफ 1. okay. Next it is calculation of 5 into 4 into 3 into 2. okay. Next is factorial of 1. Factorial of 1 is 1 into fact of 0. Factorial of 0 and calculation काय येईल 5 into 4 into 3 into 2 into 1. Next fact of 0 into something it is called as a 1. okay. मग factorial of 0 काय येणार आहे factorial 1 येणार आहे आणि याचा multiplication means this is the whole calculation where you are going to calculate the factorial of 5. ओके. ह्या प्रत्येक स्टेप मध्ये फॅक्टोरियल ऑफ 5 कॅल्क्युलेट करत असताना या प्रत्येक स्टेप मध्ये 1 2 3 4 आणि 5 या पाचही स्टेप मध्ये आपण या फॅक्टोरियल जो कॅल्क्युलेट करणार आहे त्याचाच एक फंक्शन आपण कॉल केलेला आहे फॅक्ट ऑफ 4 फॅक्ट ऑफ 3 फॅक्ट ऑफ 2 फॅक्ट ऑफ 1 फॅक्ट ऑफ 0 तोच फंक्शन कॉल. इट इज अ रिकर्शन. याला काय म्हटलं जातं रिकर्शन म्हटलंय. आपण सी मध्ये बघितलेला सुद्धा आहे तरी सुद्धा आपण इथे थोडंसं रिव्हिजन केलेलं आहे. इट इज अ कॅल्क्युलेशन ऑफ अ रिकर्सिव्ह फंक्शन. हे रिकर्सिव्ह फंक्शन यूज करण्यासाठी यूज करायचं असेल तर इथं आपल्याला यूज करता येते फॅक्टोरियल कॅल्क्युलेट करण्यासाठी. ओके. नेक्स्ट वन इज फाइंडिंग फॅक्टोरियल ऑफ एन इंटिजर. इंटिजर फॅक्टोरियल काढायचं. रिकर्सिव्ह डेफिनेशन ऑफ फॅक्टोरियल ऑफ एन इंटिजर. रिकर्सिव्ह डेफिनेशन काय आहे फॅक्टोरियल ऑफ n इज इक्वल टू 1 if n is exactly is equal to 0. otherwise काय असणार आहे this one. मग याच्यासाठी आपल्याला एक फंक्शन लिहावं लागेल आणि ते फंक्शनचं कोडिंग काय असेल किंवा लॉजिक काय असेल तर ते हे असेल int फॅक्टोरियल ऑफ int n ज्या नंबरचं आपल्याला फॅक्टोरियल काढायचं आहे ते. if n is exactly is equal to 0 n हा exactly is equal to 0 असेल तर रिटर्न 1. otherwise it will going to call the factorial 1. आता हे एक्झिक्यूट कसं होणार तर फर्स्ट स्टेप इथे एक्झिक्यूट होणार. ओके. int n ची व्हॅल्यू घेतली त्याच्यानंतर कुठे एंटर होणार या फंक्शन मध्ये एंटर होणार. फंक्शन मध्ये एंटर झाल्यानंतर if n is equal to exactly is equal to 0. आता इथं 0 आहे का 0 असेल तर हा रिटर्न 1 करेल म्हणजे 0 नाही आहे. आपण मगाशी एक्झाम्पल घेतलं 5 आहे बरोबर आहे. तर 5 म्हटल्यानंतर काय होणार रिटर्न इथे येणार. मग 5 इंटू n ची व्हॅल्यू काय आहे 5 5 इंटू फॅक्टोरियल ऑफ n मायनस 1 म्हणजेच फॅक्टोरियल ऑफ n इज 5 5 मायनस 1 इज अ 4 म्हणजे फॅक्टोरियल ऑफ 4. मग ज्या वेळेला इथे फॅक्टोरियल ऑफ 4 येईल तर त्यावेळेला परत हा हे एक्झिक्युशन कुठे जाईल इथं जाईल कारण n ची व्हॅल्यू काय असणार आहे 5 च्या ठिकाणी 4 असणार आहे. मग परत हीच प्रोसेस एक्झिक्यूट व्हायला सुरू होईल. परत n ची व्हॅल्यू काय येईल 3 परत इथं जाईल n ची व्हॅल्यू 3 परत इथे येईल n ची व्हॅल्यू काय झाली 2 परत इथं जाईल n ची व्हॅल्यू काय झाली 1 परत इथं जाईल. आता n ची व्हॅल्यू काय झाली 0 मग इथं काय झालं n इज एक्झॅक्टली इज इक्वल टू 0 बरोबर आहे म्हणून तो काय रिटर्न करेल 1. Clear? This is the simple logic where you can use for calculating the factorial and using the recursion. Clear? This is the recursion with in parts of using the factorial. Clear? This is the logic. मी आता जे एक्सप्लेन केलं ते याचप्रमाणे एक्झिक्यूट होईल. फर्स्ट स्टेप काय आहे इथं तुमची व्हॅल्यू जी असेल n is equal to 3 n is equal to 2 n is equal to 1 n is equal to 0 याप्रमाणे ते एक्झिक्यूट होत येत असेल तर तुमचे फंक्शन्स याप्रमाणे एक्झिक्यूट होत येतील आणि ते तुमचे कॅल्क्युलेशन परत स्टेपला जातील. क्लिअर? दिस इज द सिंपल लॉजिक. क्लिअर? नेक्स्ट फॅबोनाची सिरीज. आता फॅबोनिक सिरीज ज्या वेळेला कन्सिडर केलं जाते कुठल्याही नंबरची जी फॅबोनिक सिरीज आहे इथपर्यंतची फॅबोनिक सिरीज काढा असं जर म्हटलं तर फॅबोनिक सिरीज स्टार्टिंग विथ 0 1 और 1 1
0 1 और 1 1 आणि ही फिबोनाची सिरीज कशी कॅल्क्युलेट केली जाते जर आपल्याला एखादा नंबर त्या सिरीज मधला नंबर फाइंड आउट करायचा असेल तर त्याच्या आधीचे जे दोन नंबर्स आहेत n-1 and n-2 त्यांची ऍडिशन आपल्याला करायची लाईकवाईज सिम्पली सी these examples 0 1 आपण स्टार्टिंग घेतलं किंवा 1 1 स्टार्टिंग घेतलं 0 1 घेतलं तर पुढचा नंबर कॅल्क्युलेट करायचा असेल तर आधीचे दोन नंबर्स आहेत त्यांची ऍडिशन 0 + 1 1 ओके आता 3 झाले आपला चौथा नंबर त्या सिरीज मधला चौथा नंबर फाइंड आउट करायचा तर त्याच्या आधीचे दोन नंबर्स कुठले आहेत 1 and 1 त्या दोघांची ऍडिशन काय झाली 1 + 1 is 2 बरोबर आहे आता मला काय करायचं आहे नेक्स्ट हा नंबर कॅल्क्युलेट करायचा आहे तर काय असणार आहे 2 + 1 ओके इट इज 3 नेक्स्ट 5 आता त्याच्या आधीचे दोन नंबर्स कुठले आहेत 3 + 2 त्यांच्या दोघांची ऍडिशन ओके लाईकवाईज इथं पण 1 1 आहे पहिले दोन एलिमेंट्स तर 1 + 1 is 2 ओके 2 + 1 is 3 3 + 5 is 8 सिरीज सेमच आहे फक्त 0 1 पासून स्टार्ट करू शकता किंवा 1 1 पासून स्टार्ट करू शकता ओके नेक्स्ट टॉवर ऑफ हनॉय प्रॉब्लेम टॉवर ऑफ हनॉय प्रॉब्लेम काय आहे हे आपल्याला पहिला समजायला पाहिजे आणि त्याच्यासाठी रूल्स काय असतात हे पण समजायला पाहिजे लहान असताना पण आपण भरपूर खेळण्यांबरोबर खेळलो असेल तर त्यातलाच एक खेळणं आहे जे आपण बघतोय एक रॉड असतोय आणि त्या रॉड मध्ये वेगवेगळ्या साईजचे रिंग्स वेगवेगळ्या कलरचे रिंग्स आपण टाकतोय आणि जो सगळ्यात मोठा रिंग असेल तो सगळ्यात खाली असतोय आणि त्याच्या जसं जसं वर याल तशी त्याची साईज लहान होत जाते बरोबर आहे तर त्याचप्रमाणे हे एक्झिक्युशन होतं मग हे काय आहे अ टॉवर ऑफ हनॉय किंवा अ टॉवर ऑफ n discs is stacked in decreasing order on a peg A म्हणजे पिलर A मध्ये आपण डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये ठेवतो these discs are to be transferred to B with the help of another tower ओके बी मध्ये आपल्याला काय करायचं आहे ए मधला ए हा टॉवर आहे आणि बी हा टॉवर आहे ए या टॉवर मधले जे रिंग्स आहेत ते आपल्याला बी मध्ये ट्रान्सफर करायचे आहेत पण त्यांची ऑर्डर कुठल्याही प्रकारे कमी जास्त व्हायला नको किंवा खालीवर व्हायला नको आहे ओके बट द फॉलोइंग रूल्स मस्ट बी फॉलोड कुठले ओनली वन डिस्क कॅन बी ट्रान्सफर्ड ऍट अ टाइम एका वेळेला एकच रिंग तुम्ही काय करू शकता रिमूव्ह करू शकता किंवा पुट करू शकता ऍट नो टाइम अ लार्जर डिस्क कॅन बी प्लेस्ड ऑन अ स्मॉलर डिस्क ऍट नो टाइम कुठल्याही टायमिंगला लार्जर डिस्क कॅन बी प्लेस्ड ऑन अ स्मॉलर डिस्क कुठल्याही वेळेला आपण काय करू शकत नाही बी या टॉवर मध्ये ज्यावेळेला आपण पुट करतोय त्यावेळेला सगळ्यात खालच्या बाजूला मोठाच डिस्क पाहिजे आणि त्याच्यावर वरच्या बाजूला लहान होत जायला पाहिजे ओके त्यासाठी आपण एक छोटंसं एक्झाम्पल बघू okay this is the final output for our program tower of hanoyचा प्रोग्राम जो असेल ह्याला हा फायनल आउटपुट असेल क्लियर दिस इज द सिंपल प्रोसेस वेअर यू आर गोइंग टू एक्झिक्यूट टॉवर ऑफ हनॉय प्रॉब्लेम याच्यामध्ये काय आहे आपल्याकडे एक रॉड आहे ज्याच्यामध्ये रिंग्स आहेत आणि दुसरा रॉड आहे जो एम्प्टी आहे मला काय करायचे आहे पहिल्या टॉवर मधून सगळे रिंग्स काढायचे आहेत आणि दुसऱ्या टॉवर मध्ये टाकायचे आहेत पण जी सिक्वेन्स आहे ती सिक्वेन्स चेंज करायची नाहीये
मग ती सिक्वेन्स चेंज करायची नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, एक आणखीन एक टॉवर घ्यायला लागेल आणि त्या टॉवर मध्ये आपल्याला ते सगळे पहिला पुट करावे लागतील आणि त्याच्यानंतर आपल्याला बी मध्ये पुट करावे लागतील. ओके, सिंपल प्रोसेस मध्ये ह्या गोष्टी एक्झिक्यूट करायच्या आहेत. पण त्याच्यासाठी दोन रूल्स दिलेत. एका वेळेला आपण काय करू शकतोय, एकच व्हॅल्यू किंवा एकच रिंग आपण मूव्ह करू शकतोय आणि कुठल्याही केसमध्ये जो बेसला बेसला रिंग असेल ती मोठी पाहिजे आणि वरची लहान पाहिजे. ओके, ना आता व्हिडिओ बघितला आपण त्याप्रमाणे एक्झिक्यूट करायचा. तर त्यासाठी हा प्रोग्राम आपण एक्झिक्यूट करतोय. तर इथं बघितलं तर पहिल्यांदा काय केलेलं आहे, एक फंक्शन लिहिलेलं आहे टॉवर ऑफ हनॉय म्हणून. इंटिजर n, नंबर ऑफ रिंग्स x, y आणि z हे तीन आपण रिंग्स घेतलेले आहेत. ठीक आहे, तर ते एक्झिक्यूट होत असताना इफ n इज एक्झॅक्ट ग्रेटर दॅन 0 रिंग्स आहेत का नाही हे चेक केलेलं आहे आणि ते आपल्याला रिकर्सिव्ह पद्धतीने आपण कॉल केलेलं आहे आणि ते एक्झिक्युशन केलेलं आहे की आपल्याला ठेवताना कुठं ठेवायचं आहे ते ठरवण्यासाठी. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, हाऊ मेनी प्लेट्स, तिथे किती प्लेट्स आहेत हे सांगायचं आहे आणि तिथं आपण ते पुट करत जायचं. क्लिअर, दिस इज प्रोग्राम फॉर. मग ह्यासारखे प्रोग्राम्स कुठले आहेत, कॅल्क्युलेट दी फॅक्टोरियल ऑफ नंबर जो झालेला आहे तुम्हाला तो, त्याच्यानंतर फॅबोनिक सिरीज कॅल्क्युलेट करायचं आहे आणि मल्टिप्लिकेशन ऑफ अ नॅचरल नंबर्स युजिंग अ रिकर्सिव्ह फंक्शन. हे तीन जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स तुम्ही या व्हिडिओवरचे तुम्ही कंप्लीट करून मला सेंड करायचे आहेत. हे सी मध्ये सुद्धा तुम्हाला झालेले आहेत आणि आता तुम्हाला हा डेटा स्ट्रक्चरला पण कंप्लीट करायचा आहे. पण तिन्ही करत असताना रिकर्शन फंक्शन त्यामध्ये यूज झालंच पाहिजे. ओके, हे फक्त काळजी घ्या आणि ते कंप्लीट करा. ठीक आहे, नेक्स्ट, स्टॅक्स इन अ रिकर्सिव्ह फंक्शन. A recursive function is characterized by that fact that it calls itself. Recursive function जे आहे ते काय होतंय, कॅरेक्टराइज्ड होते कशामुळे की तो फंक्शन स्वतःलाच कॉल करतो. Each time a function is called, a new set of local variables and parameters are stored on the top of the stack. प्रत्येक वेळेला ज्या वेळेला हा फंक्शन कॉल करतोय त्यावेळेला जे नवीन व्हेरिएबल्स किंवा पॅरामीटर्स ऍक्सेस होतात ते स्टॅकच्या वरच्या बाजूला स्टोअर होतात. इन केस ऑफ रिटर्न फॉर्म द फंक्शन the most recent allocation of local variables and parameters are removed from the stack and previous copy is reactivated. ओके, म्हणजे ज्या वेळेला आपण कॉल करतोय परत रिकर्शन कॉल करतोय त्या वेळेला काय होतंय, टॉप स्टॅकच्या टॉपचे जे व्हॅल्यूज आहेत ते रिमूव्ह केले जातात किंवा ते यूज केले जातात, त्याची कॅल्क्युलेशन केले जातात आणि त्याच्या खालचे जे असतात ते परत ऍक्टिव्हेट केले जातात. या पद्धतीनं याची प्रोसेस होते. पहिल्यांदा काय केलं, रिकर्सिव्ह फंक्शन फर्स्ट टाइम ज्या वेळेला कॉल होईल त्यावेळेला टॉपला सगळे व्हॅल्यूज इन्सर्ट केले जातील आणि ज्या वेळेला परत कॉल केले जातील त्यांनाच त्यावेळेला टॉपचे जे व्हॅल्यूज आहेत ते रिमूव्ह करून घेतले जातील, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स केले जातील आणि त्याच्यानंतर तो काय केला जाईल, परत त्यामध्ये एक्झिक्युशन स्टार्ट. ओके, दिस इज द फॅक्टोरियल ऑफ n. n हा नंबर आपल्याला फॅक्टोरियल एक्झिक्यूट करायचा आहे. int a b if n is exactly is equal to 0, n हा exactly is equal to 0 असेल तर तो रिटर्न काय करेल, 1 करेल. a is equal to n minus 1 असेल तर b is equal to factorial of a. परत आपल्याला a ला कॅल्क्युलेट करायचं, कॉल करायचं म्हणून काय, सॉरी फॅक्टला कॉल करायचा, बरोबर आहे. म्हणजेच काय, n-1 साठी आपण परत एक्झिक्युशन स्टार्ट करायचं आणि जोपर्यंत हे सगळं एक्झिक्यूट होतंय त्या प्रत्येक वेळेला काय होईल, n into b जो असेल तो कॅल्क्युलेट व्हायला सुरू होईल. आणि एक्झॅक्टली ज्या वेळेला हा संपेल आणि n is equal to 0 येईल त्यावेळेला 1 रिटर्न होईल आणि त्यावेळेला 1 into b जे असेल ते कॅल्क्युलेट होईल आणि तुम्हाला व्हॅल्यू जी असेल ती मिळेल. त्याचा आन्सर जे असेल ते मिळेल. ओके, thank you so much. If any questions you can ask me on your Google Classroom. Thank you.